अगदी सत्य आहे, 100% सत्य आहे. 12वीचा तिन्ही विषयाचा अभ्यास म्हणून तुमच्या एका विषयाचं एक पुस्तक पण होत नाही मेडिकलला लागल्यानंतर. 12वीचा तिन्ही विषयाचा अभ्यास मिळून जे काही पुस्तक आहे ते एका विषयाच्या एक पुस्तक पण होत नाही. एक पुस्तक बाकीचे किती पुस्तक सोडून द्या, पुढे अभ्यास असतो. पण तुम्ही समजून घ्या की आपण मॅच्युअर होत असतो, आपल्या करायची गरज असते आणि आपण करायचं असतं. मी तुम्हाला विषय सांगत होतो की लाभ किती आहे आणि ते एन्जॉय कसं करायचं. एखादा मुलगा आहे, एन्जॉयमेंट म्हणजे काय, म्हणजे मला नाही कळायला लागेल पण तुम्ही, तुम्हाला कळलेला काय प्रश्न एन्जॉयमेंटचा सांगा मला, असं मी मुलांना विचारलं होतं. एन्जॉयमेंट म्हणजे काय, उगीच मोटरसायकल काढायची, हां मोटरसायकल काढायची बापाची, राईट, एकदा कॉलेजमध्ये जायचं, त्या कॉलेजमध्ये आडवी लावायची, एका मोटरसायकल आडव बसायचं, एखादी मुलगी मुलगा कुठे जायचं सिट्टी मारायची, कुणाचं पिक्चरला घेऊन जायचं. म्हणजे डू यू थिंक दिस एन्जॉयमेंट, नाही रे नाही कळत, दिस इज नॉट एन्जॉयमेंट. बघा ऑन द कॉन्ट्ररी, ऑन द कॉन्ट्ररी एन्जॉयमेंट इज दिस. तुम्ही काय करताय, तुम्ही काय करताय, दररोज पुस्तक वाचताय की उद्या माझ्याकडे पेशंट आल्यानंतर मी काय करू, आलेल्या पेशंटला मी कसं दुरुस्त करू, त्याचा आजार कसा दुरुस्त झाला पाहिजे, ही तुमची एन्जॉयमेंट आहे. हे कोणाला कळलं आहे, हे तुम्हाला प्रत्येकाला कळलं पाहिजे. तुम्ही जेव्हा आता MBBS होणार आहेत ना, MBBS मध्ये ऑफकोर्स तुम्हाला अभ्यास करायचा आहे, 100% करायचा आहे. असं नाही म्हणतात ना की पालकांचा विचार करा वगैरे सर बोलत होते, पण याच्याही पुढे तुम्हाला इथेच थांबायचं नाही बोलणं. तुम्हाला पुढे MS करायचं आहे, MD करायचं आहे, बिलकुल करायचं, ओके. त्याच्याही पुढे तुम्हाला DM MCS करायचं, माझ्याकडे MCS नावाची डिग्री आहे. तुम्हाला किती आता शिक तुम्ही 12 झालात, पण MCS ही 12 देशातली मेडिकल सायन्सची सगळ्यात उच्च डिग्री आहे. त्यानंतर आपल्या जर डिग्री नाही ती डिग्री माझ्यासोबत आहे, ओके. हे शक्य होत आहे, मी तुमच्यापेक्षा पण गरीब बापाचं पोरग आहे, असं काहीच नसतं की फार मोठ्या बापाचं पोरग लागतं. मी तुम्हाला सांगत होतो की आता तुम्ही MS लागला, तुम्ही MD लागला, ते तुम्हाला ना जेवायला पण वेळ मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे का की महिन्यामध्ये एकदा अंघोळ मला मिळायची महिन्यात, तर मला चांदी वाटायची, क्या बात, महिन्यात एकदा मला डॉक्टर आहेत रे आपण, तीन दिवसात एकदा ब्रश करायला मिळालं ना वाटायचं, क्या बात आहे यार, एकदा याच्यापेक्षा आणखी चांगलं काय होऊ शकतं. म्हणजे तुम्हाला सांगतो मी की मी MS जनरल सर्जरी करत असताना महिन्यात एकदा, म्हणजे मी वर्षात 12 चांगले केले असते प्रमाणपणे सांगतो, आणि महिन्यामध्ये 2 किंवा 3 वेळा ब्रश केला असेल. पण तुम्हाला सांगतो रात्री बेरात्री कधी कधी पण कुठे पण पडलं ना अशी झोप लागायची. मला काय सांगायचंय, हे लाईफ जे व्यतीत केलं, कशासाठी व्यतीत केलं हे लाईफ, पेशंटसाठी. कुणीतरी आलंय त्याचं आपण पेन दूर करतोय, कुणीतरी आलंय त्याचा आपण जीव वाचवतोय, कुणीतरी आलाय त्याचा आपण नस जोडतोय, कुणाचा हात जोडतोय, कुणाला तरी मृत्यूच्या दाळीतून आपण बाहेर काढतोय, याच्यासाठी आपण हे आपलं लाईफ व्यतीत करतोय. ही एन्जॉयमेंट आहे काय, का दुसरी दोन पिक्चर बघून एन्जॉयमेंट आहे. मला तर म्हणजे मला नेहमीच असं वाटलं ना की याच्यावरी मोठी एन्जॉयमेंट आयुष्यात कुठली जाऊ शकत, कुठली जाऊ शकत. अरे एवढं दायित्व, एवढं ग्रेट वर्क तुमच्या हातून घडतं नाही, कुणाचं घडू शकत. बघा मी तुम्हाला प्रमाणितपणे सांगतो की कुणाला एखाद्या कलेक्टरला भेटलं न भेटलं तरी जिंदगी निघून जाईल, एखाद्या मंत्र्याला भेटलं न भेटलं तरी एखाद्या जिंदगी. किती जण आपण सगळे मुख्यमंत्र्याला भेटतो, किती जण आपण पंतप्रधानांना भेटतो आपल्या आयुष्यामध्ये, किती जण आपण मंत्र्याला भेटतो आपल्या आयुष्य चालतं ना. पण असा एकही माणूस या जगात नाही ज्याला डॉक्टरला भेटायला लागत नाही, असं एक नाही, एकही म्हणजे एकही नाही. असा डॉक्टरला न भेटता कोणीच जाऊ शकत, म्हणजे ना एवढं चांगलं फील्ड आपल्या हातात दिलंय, त्याला खूप मोठी गुन्हे लागते, आणि एवढं चांगलं पवित्र फील्ड हातात आहे ना, तर ते एन्जॉय करायचं. म्हणजे बघा मी सुरुवातीला मी गरीबाचा मुलगा आहे, मला बँकेत कर्जच मिळत नव्हतं, तुम्हाला तरी यावेळेला पैसे देतो, मला कुठल्याच बँकेने कर्ज दिलं नाही, कारण माझ्याकडे मॉर्गेज करायला काहीच नव्हतं. मी लातूरमधल्या 12 बँकेत गेलो होतो, आणि 12 बँकेने मला कर्ज नाही म्हणाले, कारण तुमच्याकडे मॉर्गेज करायला काय प्रॉपर्टी आहे बँकेमध्ये गहाण ठेवायला, तर मला 3,06,000 कर्ज पाहिजे. एका मी एका मॅनेजरला म्हणालो होतो, विठ्ठल नाणेकरची डिग्री आहे ना ती भारत देशातली सगळ्यात उंच डिग्री आहे, एवढ्या मोठ्या डिग्रीचा माणूस तुमच्यासमोर उभा आहे ना, तुमच्याला कर्ज देत नाही 3,00,000. तर तो मॅनेजर मला म्हणाला होता की साहेब हे सगळं बरोबर आहे, हे सगळं बरोबर आहे, पण बँकेच्या नियमाप्रमाणे काहीतरी मॉर्गेज करायला असल्याशा मी कर्ज देऊ शकत नाही. मी म्हणा मी मोठा झालो, फक्त मी गरीब होतो मोठा झालो, पण तसे डॉक्टर तात्राने मोठे झाले, मी गरीब होतो मोठे झाले, तिथपर्यंत गरीबी ही आमची स्ट्रेंथ होती त्या दिवसापर्यंत. आणि तो दिवस आहे 30 मार्च 2000 हा दिवस आहे. अगदी तुम्हाला तारखेचं सांगतो, मला इतकं वाईट वाटलं कधी नाही ते, त्या दिवशी मी रडलो फोनवर, दादांना फोन केलं. म्हणजे मी अनेक वेळा बाकी काय करण्यासाठी रडलो असेल, पण गरीबीसाठी मी कधीच नाही रडलो, त्याच्यावर मी रडलो. आणि दादांना म्हणालो की दादा आपण मला कर्ज मिळत नाही, मी प्रॅक्टिस कशी करू. काय झालं, दादांना ती सगळी स्टोरी सांगितली, आणि मग दादाने त्यांचा एक मित्र पाठवला, लातूरचाच एक मित्र आहे, हे लोह्या बोरेलेच आहेत ना, त्यांचा एक माणूस माझ्याकडे आला, त्या माणसाने त्याची 16 एकर जी मला लिहून दिली ती मी मॉर्गेज केली, मला कर्ज मिळालं, ओके. ही माझी लातूरमध्ये प्रॅक्टिस आहे. मी तुम्हाला पॉईंट काय सांगत होतो, पण ना मी असं कधीच मागे बघत नव्हतो, कधीच म्हणजे कधीच नाही. मी पहिल्या दिवशी 3 सर्जरी केल्या होत्या, आता मी दररोज 12 सर्जरी करतो, 3.5 सर्जरी माझ्या वेटिंगला आहे. मी एक हॉस्पिटल बांधलं, मी दुसरं बांधलं, तर मी तिसरं हॉस्पिटल बांधलं, आणि तिसरं हॉस्पिटल बांधताना
माझ्याकडे बँकेच्या मॅनेजरची लाईन लागली होती, अपॉइंटमेंट घेऊ घेऊ, आमचं कर्ज घ्या, आमचं कर्ज घ्या, आमचं. अरे यार काय, मला तुम्हाला हे सांगायचं मुलांनो की कसं बदलायचं आपण, ओके, आणि कुठल्याही गोष्टीला खचून कसं जायचं नाही हे मेडिकल सायन्स शिकवतं. हे मेडिकल सायन्स शिकवतं. आई वडिलांच्या अपेक्षा खूप माफक असतात, खूप मोठ्या अपेक्षा नसतात. ओके, आई वडिलांना तुम्ही मोठे होणं येतात यांचं त्यांचं सौख्य सांभाळलेलं असतं. तुम्ही मोठे व्हा, बस माझा मुलगा मोठा झाला, माझी मुलगी मोठी झाली. बघा, आम्ही नेहमी सांगतो ना, मधमाशी डॉक्टर तात्याराव लहाने मोठा माणूस झाला, जगातला सगळ्यात मोठा माणूस झाला. विठ्ठल लहाने त्याचा त्याचा कृतज्ञता तो मोठा होऊ शकला. याचा अर्थ आम्ही श्रीमंत बंद झालो, खूप गरीब होतो मान्य आम्हाला, पण आता मी श्रीमंत बंद झालो. देवाने दिले तर नाही म्हणायचं काहीच कारण नाही. माझ्याकडे 150 लोक नोकरीला काम करतात. ओके, मी 3-3 हॉस्पिटल चालवतो, विषय तो नाही. मोठा मोठा आणखी आणखी दोन वेगळ्या काय चालवतात. देवाने मला भरभरून दिलं, दिलं तर दिलं, पण एवढं सगळं आमच्याकडे काहीच नव्हतं. तेव्हा मायांना माझी माया रुग्ण घालायचे ना, आता दुधी घालायची. ओके, नाही एवढंच की तेव्हा फाटलेले घालायचे, दडके घालतो, त्याच्यावर वेगळं काय झालं का काही. तेव्हा थोडे स्वस्ताचे घालायचे, थोडेसे महागाचे घालतो. वेगळं काय झालं, वेगळं काही झालं नाही. पण एक गोष्ट खूप मोठी वेगळी झाली, ते पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि विठ्ठल लहानेचे मायेत बाप झाले. हा विषय मोठा झाला, हा विषय मोठा झाला, हा विषय मोठा तुम्हाला करता आला पाहिजे. हा मला तुम्हाला पॉईंट सांग, हा विषय तुम्हाला मोठा करता आला. तुम्हाला असं कळलं पाहिजे की नाही, आपल्याला ह्यांनी पाठवले ना, आपण असं काहीतरी केलं पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे ना, आपल्या आईवडील आयुष्यभर हवेत चालले पाहिजे. त्यांना असं एक बघा आदर्श वाटला पाहिजे, माझी मुलगी तिथून आली, हे केलं, हे केलं, हे केलं, माझा मुलगा तिथं गेला. पण साहेब बघा, निर्घशनी राहिला, त्याला कुठलीच वाईट संगत लागली नाही. तुम्हाला सांगतो ना, मी मला असा बऱ्याच शाळेला मिळतं, मी बऱ्याच हॉस्टेलला जातो, मुलांच्या मुलींच्या हॉस्टेलला जातो, मी खूप साऱ्या प्रोग्रामसाठी या निमित्ताने. माझ्या आयुष्यातला सगळ्यात छोटा प्रोग्राम हा एकटाच असेल, एवढा छोटा प्रोग्राम मी कधीच गेलो नाही, कुठेच गेलो नाही, कुठेच म्हणजे कुठेच गेलो नाही. म्हणजे मी कुठं पण गेलो तर 10,000 लोक उभे असतात समोर, आणि मी असंच बोलून झालो असतो, कुठेतरी काहीतरी बोलत राहतो. असं एक वेगळा विषय तुम्हाला याच्यासाठी सांगतोय, ते म्हणले 15 मेडिकलला पाठवतोय मुलं, 15 मेडिकलला मुलं पाठवतात नाही, कुठे स्ट्रेंथ आणि गपचुपिता आलो. मला पॉईंट सांगत होतो, मी पॉईंट सांगत होतो की बघा, असं काहीच नसतं की व्यसनीच व्हायला पाहिजे, असं काहीच नसतं की वाईट संगत गेला, असं काहीच नसतं. ओके, मला लातूरमध्ये आल्यानंतर लोकांनी सांगितलं, विठ्ठल लहाने दारू पित नाही, नाही पिकव, नॉनव्हेज खातेस, म्हणून नाही का विठ्ठल लावून ठेवलं पाहिजे, कसं करणार ना, विषय अडचणीच आहे. तुला कोणी मित्र होत नाही, बघा लोकांचं किती सिक्वन कशी, बघा तुला कोणी मित्र होत नाही. आणि तुम्हाला खरं सांगतो, 3.5 वर्ष विठ्ठल एकच मित्र होता, तो मला भूलतो नाही, दुसरा मित्रच नाही आपला. कारण मी कुठला पार्टी जात नाही, कुणाला भेटत नाही, कुणाला बोलत नाही, मित्र कसे करायचे, मग मित्र नाही. कारण तुम्हाला वाईट सवय नाही, म्हणजे वाईट सवय करण्यासाठी मित्र लागतं, मला फार उशिरा कळलं. आणि मला लोकांनी सांगितलं, आता मी आंबवतोय, माझ्या हॉस्पिटलमध्ये कोणी दारू पिऊन पेशंट पडला रस्त्यामध्ये, ऍक्सिडेंट होऊन आला, त्याच्यावर 50 लोक असतात, मित्रच मित्र 50 लोक. आणि असा गरीब ना बिचारा कोणतरी पडला ना दारू पितात, त्याच्यावर कोणीच येत नाही, मित्रच नाही त्याला. मला हे कधी कॅल्क्युलेशनच कळलं नाही. मला तुम्हाला म्हणणं वेगळ्या विषयी सांगायचं आहे. तुम्हाला सांगतो बघा, या विषयाच्या बळी पडायचं काहीच कारण नाही. मी म्हणलं ठीक आहे ना, त्यांना कळत नाही, आपल्याला कळत ना. मी त्याच मार्गाने आलो, मी अनेक पार्टी करतो, पण त्या पार्टीमध्ये माझ्या माईला, माझ्या बापाला, माझ्या बायकोला, माझ्या पोराला घेऊन जातो. मी त्यांच्याशिवाय एकही पार्टी केली नाही, एकही. मी समोरच्या लोकांना मी त्यांनाच सांगतो, त्यांना घेऊन जातो. आणि असत नाही, कितीक मोठे असत नाही. मी या ना त्या कारणाने खूप मोठ्या मोठ्या लोकांशी माझे संबंध आहेत, ज्याच्याकडे बघतात आकाशकडे बघत इतके उंच लोक माझ्यासोबत आहेत. पण कुणाच्याही अगदी इथं खालून वरून असे 50 पोलीस घेऊन जातात, असं पण घरात गेलो, पण माझ्या बापालाच घेऊन गेलो. ओके, म्हणजे असं कधीच घेऊन नाही, एकटा गेलो कुठे, कुठेच नाही गेलो. एक पार्टी एकदा होऊन एकदा पण एका पण मित्रासोबत जेवण नाही गेलं, काही विषयच नाही ना. पण तुम्हाला सांगतो मी, आत्ता आई 8-10 वर्षानंतर लोकांनी प्रेस करून बघितल्यानंतर, आता तुम्हाला माहिती आहे का की फक्त विठ्ठल लहानेसोबत राहायचं, त्याच्यामध्ये एक फोटो काढायसाठी लाईन असते. मला कळलं तुम्हाला काय म्हणतो, त्याच्या सोबत राहायचं आहे. कित्येक बायका सांगतात तुम्हाला पार्टीला जायचं ना, लहानेसांना घेऊन जा. पॉईंट तुम्हाला सांगतो, जो तुम्ही पुराणी काय म्हणतो ते. हां, आता जर तुम्हाला सांगतो की असं काहीच नाही की वाईट सवय करायला, बिलकुल नाही करायची कुठल्याच वाईट. आणि असं काय असतं की वाईटच मित्र मिळायला पाहिजे. माझा स्वतःचा मुलगा, ठीक आहे, मी गरीबाचा होतो, माझा मुलगा गरीबाचा नाही ना, माझा मुलगा विठ्ठल लहानेचा मुलगा, मला एकच लेख, ठीक आहे ना, त्याला काहीच कमी नाही, त्यामध्ये त्याला काही कमी नाही. पण तुम्हाला सांगतो, ह्या लेकरांनी म्हणजे हा मेडिकल लागला, बीजे गव्हर्नमेंट मेडिकलपर्यंत लागला, त्याला म्हटलं बघ दादा तुझ्या मेरिटनी तू लागलायस. इथं त्याचे माझ्या बायकोला, माझी बायको शिकत असताना तिला तिच्या वडिलांनी घेऊन दिलेली स्कूटी होती. विचार करा तुम्ही, 1994-92 गोष्ट, 92 माझा मुलगा मेडिकलला आहे, 2011-11 इथं 13 शाहूला लागला. ओके, तर 13 ती स्कूटी एवढ्या वर्षाची ती वापरला त्यांना 2 वर्ष. आता ठीक आहे म्हणलं, आता मी तो बीजे गव्हर्नमेंटला लागल्यानंतर मी गेलो एक दिवशी त्याच्या हॉस्पिटलवर, त्याचं थोडं अंतर होतं. मी त्याला म्हणलं प्रसाद एक काम करू, आपण छोटी स्कूटी घेऊन नवीन,
तुम्हाला काय म्हणाला पप्पा म्हणे माझ्या वर्गामध्ये 200 मुलं आहेत 200 किती मुलांकडे सुटी आहे सांगा तुम्ही किती जणांकडे मला माहिती नाही तुझे मित्र आहे मला माझ्या वर्गामध्ये 20-25 मुलांकडे सुटी असेल हा म्हणजे साधारणपणे 180 जणांकडे नाही ना मी काय वेगळा मला नाही पाहिजे आणि हा मुलगा 4.5 वर्षे पायीच गेला याला संस्कार असे म्हणतात मी कसली पण गाडी घेऊन देऊ शकलो असताना कोटी मधली मला काहीच अडचण नाही प्रत्येक मुलांना मी काय म्हणत होते याला संस्कार असे म्हणतात आणि हे संस्कार आपण पाळायचे असतात त्यांनी एक त्यांनी ग्रुप बनवला बघा त्या मुलांनी एक ग्रुप बनवला 6 मुलांचा त्यांनी ग्रुप बनवला त्याचा 3 मुली 3 मुलं होते हे लेकर एकमेकाला शिकवायचे विषय शिकवायचे त्यांचे विषय त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी एक त्यांनी काय करावं माहिती आहे 6 लेकरांनी लिफ्ट फॉर अपलिफ्ट तुम्ही हे ऐकलं असेल ऐकलं असेल तर हे ज्या लेकरांना आई वडील नाही आहे जे लेकर झोपडपट्टीत राहतात अशा लेकरांसाठी कोचिंग क्लास सुरू केले पुण्यामध्ये कसे उर्दू शाळा माझ्या लग्न भाड्याने घेतली माझ्या लग्नाने म्हणजे तिथला एक कार्पोरेटर माझा मित्र होता पप्पा म्हणे आम्हाला शिकवायला फारच नाही आहे एका शाळेत एका कार्पोरेटरला फोन केला अरे मला असं लेकरांना शिकायचं सर मला शाळा वापरा काही चालत नाही संध्याकाळी 7 नंतर शाळा पण असते तेव्हा ह्या लेकरांनी 30 लेकर निवडले झोपडपट्टीतले आणि त्यांना शिकवायला सुरू केलं ते शिकवतात लाईन ना आपलं आपलं मला किती जमते तू शिकव तुला किती जमते तू शिकव त्यांनी स्वतःचा टेम्पल बनवलं अरे तुम्हाला सांगतो असं करत करत गेल्या 4.5 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी 7-8 लेकर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजने 6 लेकर लावले तुम्हाला सांगतो चांगले विचार किती काय काय करून जातात मला माझ्या लेकरांनी सरे सुपारी कधी आयुष्यामध्ये साधीच म्हणजे सोप पण कधी नाही खाल्ली काहीच नाही नॉनव्हेज तर काय माहीत पण नाही तो बघत पण नाही अंड्याकडे पण बघत नाही बाकी सोडून द्या असं काहीच नाही कारण की गरीब राहिलं पाहिजे श्रीमंत राहिलं पाहिजे संस्कारासाठी गरीबी श्रीमंती मॅटर करत नाही संस्कारासाठी आपलं स्वतःचं मन मॅटर करतं आणि ते खूप महत्वाची गोष्ट असते की तो असं मला म्हणतो ना की मला असं वाटतं की मी असं जरी पाय टाकला तर माझ्या आईला काय वाटेल माझ्या वडिलांना काय वाटेल मी असं करायला पाहिजे का आणि मी नाही करत त्याच्यावर सांग मला काय पण तुम्हाला सांगायचं मला वाटतं बघा लहान लहान गोष्टी असतात हॉस्टेलमध्ये याच्या संधीला गेलो नाच झालो मला अनेक पालक भेटतात साहेब फार माझा मुलगा चांगला होतो मित्र असे भेटले बघा फार माझी मुलगी चांगली होती मैत्री असे असं काहीच नसतं असं काहीच नसतं आपण जोपर्यंत वाईट असत नाही तोपर्यंत आपल्याला वाईट माणूस भेटूच शकत नाही कितीही वाईट माणसाने जोडायचा प्रयत्न केला तर आपलं जर मॅग्नेट असतं ना ते असं धरायचं असतं माहित ना असं काय असतं मॅग्नेट असं धरणं असं निघतं ना असं धरलं की अट्रॅक्ट होतं ना असं धरलं की निघून जात मॅग्नेट आपल्याकडे आहे मॅग्नेट तिकडे पण आहे असं धरायचं असतं चांगला चांगलं खेचतं वाईटाला पाठवून देतं असं काम आपल्याला करतायला पाहिजे मुलांना ते करा कारण बघा तुम्हाला ना तुमच्याकडे खूप वेगळ्या आशेने पाठवतात रे तुम्हाला कळणार नाही पालकाच्या मनात काय चाललं नाही कळणार काही तुम्हाला रागावतील एखादा पालक तुम्हाला रागावतो एखादा पालक तुमच्याशी कम्पेअर करतो तुम्हाला वाईट लागतं नाही परंतु तुम्हाला कळलंच नाहीये एखादा पालक जेव्हा रागावतो ना एखादी आई रागावते किंवा वडील रागावतात त्याच्या पाठीमागे भूमिका खूप वेगळी असते तुम्ही बाहेर गेल्यानंतर त्या आई वडील गिरडत असतात वडील माझ्या लेकरला ते रागावले ते बापाच नाहीच मग तुम्हाला नाही कळणार आहे त्यासाठी बापच व्हावं लागतं आणि त्यासाठी आईच व्हावं लागतं पण ह्यांच्या मनात ती भावना असते ना की माझं लेकरू चांगलं झालं पाहिजे कम्पॅरिझन काय माझं कशी कम्पेअर करतात अरे चांगल्याशी नाही तुम्ही वाईटाशी कम्पेअर का करावं जर आई वडिलांनी तुमचं चांगल्याशी कम्पेअर करायचं नाही तर वाईटाशी कम्पेअर करून आम्हाला तुम्हाला वाईट नाही बनवायचं ना आम्हाला चांगलं बनवायचं मग आम्ही तुम्हाला चांगल्याशी कम्पेअर करतो ओके तुम्ही आता गेल्यानंतर तुम्ही फर्स्ट इयरला 5000 पाहिजे सेकंड इयरला 5000 पाहिजे थर्ड इयरला 5000 पाहिजे चांगल्या अभ्यासाने 5000 काय पाहिजे कारण परत आल्यानंतर तुम्हाला एक्झाम द्यायची आहे इथे भारत देशामध्ये त्या एक्झामसाठी अभ्यास खूप महत्वाचा विषय आहे खूप जास्त महत्वाचा विषय आहे त्या एक्झाम दिल्याशिवाय तुम्हाला इथं काहीही करता येणार नाही ते तुम्हाला पण माहिती ओके त्यामुळे ना तिथे गेलो आम्ही 5 टेस्ट तरी होऊ आपण पैसे भरलेत असं कधी विचार करू नका पुस्तकं तेच असतं तुम्ही रशियात अभ्यास केला अमेरिकेत अभ्यास केला इंडियात अभ्यास केला तेच पुस्तक आहे अनाटॉमी तीच आहे फिजिओलॉजी तीच आहे किंवा बायोकेमिस्ट्री तीच विषय तेच असणार आहे इथल्या मुलाला त्याचे विषय तुम्हाला त्याचे विषय विषय कसे आडतायचे आणि त्या विषयाचा फायदा इथं आल्यानंतर सुद्धा खटकन मिनिटमध्ये येऊन कसं आपल्याला त्या नेक्स्ट मध्ये पुढे जायचं इथं कशी पीजी मिळवायची हे तुमचं ध्येय असलं पाहिजे मी आलोय आईची इच्छा होते म्हणून आलो वडिलाची इच्छा होते म्हणून आलो माझं असं नाही बघा कुणाची इच्छा असते तुमच्या समजा एखादी दिवस तुमच्या मनाच्या विरोधात जरी केली असेल ना ते करा तुम्हाला माहित नसेल पण तुम्ही जाधव सरांचं एक पुस्तक आहे अनिरुद्ध जाधव सरांनी लिहिलेलं पुस्तक आहे ते पुस्तक वाचत होतो मनाशी संगती या नावाने ते पुस्तक लिहिलं आहे त्या पुस्तकामध्ये पेज नंबर 69 त्याच्यावरती माझा फोटो छापला तुम्ही जरा कधीतरी आठवणीवर बघा तो मुद्दाम बघा का माहित आहे माझा 11 फोटो छापला तुम्हाला कळणार नाही मी पण तरी बघा तुम्ही अकाउंट विठ्ठल आणि नाव लिहिलं बघा त्या फोटोखाली त्यांनी माझा 7-12 लिहिल्यात माझ्या 7-12 त्यांनी लिहिल्यात आता 7-12 मध्ये काय लिहिलंय की मी कुठं आलो कसा आलो वगैरे आणि मी 12 नंतर माझं ध्येय काय मी सरांनी लिहिले कुठे माझ्या ऍडमिशनला लिहिले माझ्या ऍडमिशनला ओके त्यात लिहिलंय की मला 12 नंतर इंजिनिअरिंग करायचं होतं इंजिनिअरिंग मला करायचं होतं
प्राथमिक आलेले त्यात लिहिले प्रूफ आहे माझ्याकडे बीई करायचं विठ्ठल आदिला बारावी नंतरचं ध्येय कारण त्याचं कारण आहे मी खूप छोट्या गावातला होतो आमच्या गावात कसं असायचं आमच्या आमच्या बाकी गावामध्ये म्हणजे आमच्या गावातून नाही पण आमच्या बाजूला एक कष्टकोणाचं गाव आहे त्या गावामध्ये एक जण डॉक्टर झाला होता घरामध्ये दोन भाऊ होते एक जण डॉक्टर झाला दुसरा इंजिनियर झाला मग आमच्या डोक्यामध्ये तीच इन्स्पिरेशन एक भाऊ डॉक्टर झालाय ना आता आपण इंजिनियर व्हायचं म्हणजे मग घरामध्ये म्हणजे कळतच नव्हतं यार काही काहीच कळत नव्हतं म्हणजे कशाचं काय शिक्षण काहीच कळत नव्हतं ओके गुरुजी यायचे ह्या पोरला शाळेत पाठा म्हणायचे म्हणून आम्ही शाळेत गेलो म्हणजे आमचं शिक्षण हा विषय खूपच अडचणीचा होता ओके तर मग त्याच्यामुळे मला इंजिनियर व्हायचं होतं डोक्यामध्ये फिट करलं होतं दादाने आले मला ऍडमिशन दिलं मग इंजिनियर व्हायचं म्हणजे दादा फार हुशार होते प्रचंड हुशार त्याला खूप पुढचं दिसतो त्या माणसाला मला माझी मन मोडायचं मला जनरल ग्रुप दिलं तेव्हा ग्रुप होते जनरल ग्रुप दिला माझे दोन्ही पण ग्रुप झाले 96.96 96.6 96.6 माझे आता गेलो इंजिनियरला ऍडमिशन घ्यायला मी मला दोन्ही मिळत होतं इंजिनियरला ऍडमिशन घेतलं दादा ऍडमिशन पण दिलं बघा ना किती 96 आणि तेव्हा काही ऑनलाईन काहीच नव्हतं दादा गेले आपल्या जाऊन तिथे पीसी पीसी काढली स्वतःचा अर्ज दिला जाऊन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मध्ये माझं ऍडमिशन करून टाकलं माझं ऍडमिशन झालं आल्यानंतर मला समजून सांगितलं घडायच तू माझं ऐक जरा असं करू तू असं करायचं नसतं असं दोन तीन दिवस सांगितलं मी ऐकलं नाही तर झपझप थांबलं कडक झालं कडक मारायचं पण मला एक दिवस फायनलपर्यंत मला मारत होतं मला वाटतं की ते नसतं मला एवढा चांगला माणूस झालो नसतो म्हणजे त्यांचे अनंत उपकारात माझ्यावरती तर तुम्हाला सांगत होतो पॉईंट मी म्हणलो की मला इंजिनियर व्हायचं होतं मी डॉक्टर झालो पण मला असं वाटतं की आज मी जे झालोय ना ते सगळ्यात उत्तम आहे ही स्टोरी तुम्हाला का सांगितली तुमच्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटत असेल का माझी आई उभीच पुश करते बट माझे वडील उभीच पुश करत आहे असं नाही मला आई वडील पुश करतात ना त्यांचं ध्येय खूप वेगळं आहे त्यांचे विचार तुमच्या विषयी खूप वेगळे आहे तुम्ही खूप वेगळा विचार करा खूपच वेगळा विचार करा तुम्हाला ते तुम्हाला मी काय म्हणतो नाही समजून घ्या त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी वेगळी भावना आहे असं वाटतं ठीक आहे तर मला कम्पेट लेकरांना चला आपण तिथं करू हा हे करायला पाहिजे ना हे आपण करू पण हे करू इथपर्यंत नका थांब मस्त करा इतकं मस्त करा ना इतकं मस्त करा ना हे पाठवल्याचा आनंद त्यांना आयुष्य भरायला पाहिजे त्यांना असं वाटलं पाहिजे बॉस आपला निर्णय योग्य होता आपली गोष्ट योग्य होती आपण केलं ते छान केलं आपल्या लेकरांनी ते सिद्ध करून दाखवलं तुम्ही जेव्हा सिद्ध करताना तुम्हाला सांगायचो ना मी की आमच्या अंदाने मी हवे चालेल माझा बाप कधीच जेवजूर चालला नाही कारण ते पद्धतशीर डॉक्टर तातरवाडांचा विठ्ठलांचा बाप होता म्हणजे ते चालणं बोलणं तोरा अन्नाचं तोराचं खूप वेगळा होता मी अन्नाचं तोरा बघत असं असायचो ना मला असं वाटायचं मला स्वतःला की अन्न हवे चालतात कशामुळे त्यांचे लेकर खूप भारी निघाले होऊन चालतात आपल्याला पण कधी हवे चालायला मिळालं पाहिजे आपल्या लेकरांमुळे तुम्हाला खरं सांगतो मी आता मी सध्या हवे चालतो माझ्या लेकरांमुळे मी हवे चालतो ओके म्हणजे एवढं कुणी लेकरून म्हणजे काय सांगा म्हणजे मी खूप ब्लेस्ड आहे म्हणजे मायांचे खूप म्हणजे उपकार आहेत त्यांचे खूप आशीर्वाद आहेत मला की असं कुणी लेकरून माझ्या पोटाला आलं मी काय सांगत होतो असाच शब्द तुमच्या ह्या सगळ्या आईवडिलांनी तुमच्याविषयी म्हटला पाहिजे एवढ्यासाठी मी आलो तसं कुणी तुम्ही राहा ते गुण सोडू नका दररोज एक मेसेज टाका दररोज एखादा मेसेज टाका आईवडिलांना ओके टाका मी असं का म्हणालो त्याचं कारण आहे ना की मी दररोज माझ्या महिला काही करतो सोडत नसेल तर मला खूप भारी वाटतं तिला मी 30-40 सेकंद बोलतो पण तुम्हाला काय सांगा अख्खा दिवस तशी मला चांगला जात नाही हां तिला सोबत असताना मी गळ्याला पडतो पट्ट तुम्ही जेव्हा जेव्हा तिकडून परत याल ना एकदा आईच्या गळ्याला पडत जाईल बाबाच्या गळ्याला पडतो खूप मजा येईल माहित नाही मला मी तुम्हाला सांगतो मी पावणे 14 तास काम करतो घरात गेलाच माय सापडली माय सापडली एवढ्यासाठी माझं खूपच मोठं झालं माय अशी कधी सापडते कधी सापडत नाही सापडली त्या गळ्याला पडत असतो तिला असं घट्ट पकडत असतो पावणे 14 तास काम करून जेव्हा घरात जातो असं वाटतं की घरात एंट्री करताना माझे सॉक्स पण मी काढून इतका थकलेला असतो ओके पण थकलेला असतो मी जरा शिस्तबद्ध प्राणी आहे दररोज सकाळी 5 मिनिट रन करतो मी वेळेवर खातो वेळेवर झोपतो मी खूप जास्त शिस्तीचा प्राणी आहे पण तरीसुद्धा शेवटी मी माणूस आहे मी थकतो संध्याकाळी आणि जर मी जर असं माझ्या गळ्याला पडलो एवढा थकलेला तर एक 10-15 सेकंदामध्ये माझ्यामध्ये एवढी शक्ती येते की मला वाटतं की पुढच्या आणखी 12 तास मी काम करू शकतो ही याला म्हणायचं इमोशन ज्या भावना असतात त्या भावना फक्त आईकडनं मिळत असतात त्या कुठूनच मिळू शकत नाही तर जेव्हा जेव्हा त्यांना भेटतात गळ्यापडा मस्त गळ्यापडायचं तुम्ही हुशार आहात तुम्ही हुशारच राहणार त्याला आपण आयक्यू असं म्हणतो त्यालाही आपण इंटेलेक्चुअल क्वेश्चन असं म्हणतो पण हा तर सगळ्यांनाच असतो सगळ्यांनी आणखी तो डेव्हलप करावा पण त्याच्याबरोबर एक क्वेश्चन तुम्ही लक्षात ठेवा त्याला ईक्यू असं म्हणतात ईक्यू दॅट इज कॉल्ड एज इमोशनल क्वेश्चन भावनिक बंध हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन असतो मी म्हणतो थोडंशा तुमची हुशारी कमी असेल तरी चालतं पण भावनिक बंध खूप मोठा असला पाहिजे ज्यांना ज्या लेकरांमध्ये भावनेचा बंध खूप मोठे असतात ते लेकर कधी वाया जात नाहीत ओके त्यामुळे तो बंध जास्त वाढवा थोडासा अभ्यास कमी झाला तरी चालेल पण इमोशन कधी विसरू नका यांना नेहमी सांगा नेहमी कॉन्टॅक्ट मध्ये राहा मला माहिती आहे का की प्रसाद म्हणजे माझा मुलगा हां इथून निघाला एक फोन करायचा एक मिस कॉल द्यायचा कॉलेज निघालो पोहोचला दुसरा मिस कॉल द्यायचा कॉलेजला पोहोचलो कॉलेज संपलं पहिला सेशन एक मिस कॉल द्यायचा कॉलेज संपलं जेवायला पोहोचलं पण एक मिस कॉल द्यायचा दिवसात 14 मिस कॉल द्यायचा आणि एकदा बोलायचं काय नाहीये फक्त कनेक्शन राहायचा विषय आहे मुलांना काय विषय म्हणा नाहीये काहीच विषय म्हणा नाहीये
व्हाट्सअप तुम्ही कॉल करू शकता, काही अडचणीचा विषय नाही, मी तुम्हाला कॉल करेन, काहीच प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला कुठे